काँग्रेसचा पक्षप्रतोद आणि सभागृहाचा सभानेता या दृष्टीनं विचार करत असताना दोन्ही बाजू सांभाळाव्या लागणार आहेत. काँग्रेसच्याही सदस्यांचा विचार करायला पाहिजे आणि सभागृहात काम करत असताना 82 नगरसेवकांचाही विचार करून कुणाला अडचण येऊ नये या दृष्टीनं कार्य राहील. आणि या पदासाठी एका सामान्य कार्यकर्त्याची बंटी साहेबांनी माझी जी निवड केली त्याबद्दल मी बंटी साहेबांचा देखील आज या खरोखर ऋणी आहे. कारण का मी आज एक शासकीय सेवानिवृत्त कर्मचारी म्हणजे सामान्य कुटुंबातनं आलेला असताना देखील हे मोठं पद मला जे काय त्यांनी बहाल केलं त्यामुळे मी बंटी साहेबांचा आणि त्यांच्या परिवाराचा खरोखरच आणि सर्व काँग्रेस नेत्यांचा मी खरोखर आभारी आहे. आणि हे काम करत असताना निश्चितच सर्वांना कुठं अन्याय होणार नाही कुणाच्यावर आणि या दृष्टीनं कोल्हापूर शहराचा आणि कोल्हापूर जिल्ह्याचा सर्वांगीण कसा विकास होईल इकडं माझं निश्चित लक्ष असेल.